या पुढे या. एक क्वेश्चन करू, आन्सर देशील? राईट आन्सर दिल्यावर तुला 1000 रुपये गिफ्ट. चालेल. ठीक आहे. किती पंते आहेत? मोजलेच नाही मी. मग झाले 1000 रुपये गेले ना. चला, काय आज कशाला पंत्या? दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सर्वांना, माझ्या माणसाला. आता आम्ही नवीन लाईट लावली ते तुम्हाला दाखवतो बघा. सर्वात आधी ही लाईट, ही एक नवीन लाईट लावलेली आम्ही, आणि ती एक नवीन लाईट. आता हे सर्व बाहेर लावायचे ना आपल्याला. आता हे बाहेर ठेवायचे सर्व. तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. बरोबर, आम्ही जाता जाता लाईट आलेली आहे. ऑटोमॅटिक गेट कसं बंद होतं माहिती आहे का? असा 3, 2, 1. बॅगा कुठे घेऊन चालली माहिती आहे का? आम्ही चाललेलो सर्व शिवाशिवी करायला टेलरकडे ना. तिकडचे मुलं बघ कशी खेळतात आहेत. आता इकडून टेलरचं दुकान किती लांब आहे? काय बोलली काजल? बांगड्या. बाय द वे, हे जे मी पकडले ह्याच्यात काय लेंगा आहे ना, आणि साड्या आहे सर्व ना आमच्याकडे, आईकडे आणि माझ्याकडे. आता बघा, परत आम्हाला सबस्क्रायबर भेटलेले आहेत. हाय करा. हाय. हाय. मम्मी, अशी तू काल नाही आली होतीस ना, काल परवा पण अशीच माणसं भेटली होती. माझ्या लेफ्ट राईट. टेलरकडे. काय करायला? काजलचा ड्रेस शिवायला. लेंगा बिंगा. लेंग्यावरचं ते ब्लाऊज असतो ना, ते शिवायला. बोल, हे असं आहे तुझं? गेला पती असं आहे. मग असं माझी साडी कोणाला देऊ नका दुसऱ्यांना. पैसे वसूल करणार मी. आता काय घ्यायला आली? या साडीवरचा ब्लाऊज पीस हवा आहे. मॅचिंग. हो, मॅचिंग. नऊवारी साडी शिवायची आहे ना. लग्नाच्या सुरुवातीला आहे ना, नंतर मग लेंगा बिंगा घालतात ना. हे घेते का? बघू, आता डिसाईड नाही केलं. रेडीमेड किंवा ब्लाऊज. रेडीमेड आहे बघ. हे मम्मी, हवाला बंगल्याला लावायला आपल्या. ठीक आहे ना, बंगल्याला लावायला. हा, गावाला गेल्यावर ना. जाऊया पुढच्या दिवाळी, पुढच्या वर्षी, पुढच्या दिवाळीला. पुढच्या दिवाळीत खूप जोरदार सेलिब्रेट करणार. तर टोटल किती आहे? आज आपला कंदील पेटणार आहे. फॅन्सी ड्रेस भाड्याने मिळतील. फॅन्सी ड्रेस. तुला घेऊया का पोलिसाचा ड्रेस? हा, पोलिसचा ड्रेस घेतला तर बरं. इथे उभी राहील आता घालून. इथल्या इथे जे मास्क नाही लावणार ना, त्यांना मारायचं धरून. दुसरे घाबरून जातील. आणि हे बघ, कोणती घेणार आहे काजल तू? मस्तानी साडी घेतलेली आहे, शिवायची आहे. पिवळी साडी ही आपली शिवायची. येत ना. समोरून अशी काटून अशी. तुला नेसायची गरज नाही, डायरेक्ट चढवायची. हो, चिवड्याचा सुगंध आलेला आहे.
चला कंदीलला आपल्याला काहीतरी करायचं आहे. खड्डे पाडायचे आहेत कंदीलला आम्हाला. खाऊ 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 काय खाऊला आज? हे काय एवढे पैसे काय वाटायला का? भिजवलेस ना? आता जरा तोंड धुतलं ना ते वरच्या खिशात भिजले पैसे. खाऊ आणलेला आहे खाऊ. तेवढ्यात गेलो म्हणून 4च होते. आम्ही 6 मागवलेले. काजल आणि मी 2-2 खाणार होतो. आमचा पोपट नाही झाला पण आम्हाला 1-1 मिळालं. पण त्याला सांगू ह्याच्यात 3 असते ना तरी मी घेतले नसते. हा आपल्याला 4 पाहिजे ना. चौघांना पाहिजे ना. तुला दाबेली नको? आली आली. काजल खा या. आता इथे आम्ही एक काम म्हणजे विसरलो. काय माहिती का ते आतलं असतं ना हा आपली लाईट बाहेर यायला बल्ब लावल्यावर लाईट बाहेर कशी येणार तर ते आता आम्ही त्याला होल करायचे. आता होल करतोय. तुम्ही जर असं बनवून बघत असाल तर पहिलं त्या ह्याला होल हा दाखवतो तुम्हाला. हे बघा म्हणजे कशी लाईट बाहेर येईल ना. आणि आजच तुम्हाला आम्ही पेटून पण दाखवणार आहे. हा कसा भेटतो कसा दिसतो. कॅमेरामॅन बघतच राहिला लांबून. मम्मी बघ कसं वाटतंय. याचा तरी उजेड बरा आहे. हा जरी दिसतोय ना. हा बघा दिसतोय खाली प्रकाश. हा तर मग तिथे बघ तुमच्या इथे बघ. इकडे असते ती बघ लांब गेली. कुठे गेली? कुठे कुठे बोलापर्यंत गेली. इथे मच्छर मारण्याचा कार्यक्रम चालू आहे. तेच बघा घरगुती मच्छर कसे मारतात. उलटे इथे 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 जाऊन तू कुठे उडाला काय कळत नाही. आम्हाला उठायला खूप कंटाळा आलेला आहे. इथं आमचं काय केळं खाऊन साला हातातच आहे. बसलोय जरा. तयार होते. कुठे चालली? कुठं नाही आता शूट करतोय आम्ही. आई पण तयार झाली दाखवते. बघा आई साडी बिडी घालून एकदम रेडी. आपले कॅमेरामॅन कुठे गेले? आराम करतोय. आराम करतायत. थकलेले दिसतात. आम्ही सासू सुना इथे तयार होतोय आणि हे झोपलेत. थकलेले दिसतात कॅमेरामॅन आहे ना. थकलेत. चला चला आता आपण रांगोळी काढूया. चला रांगोळी काढायला. आज आम्ही सासू सुना बरोबर आम्ही आता शूटिंग करतोय आणि आता रांगोळी काढायला सुरुवात करतोय. इथे कॅमेरामॅन थकलेले आहेत आणि ते झोपलेले आहेत. त्यांना झोपू द्या आपण रांगोळी काढूया. चल मला दाखवू थोड्या वेळाने रांगोळी कशी काढते ते. हा नमस्ते. आज काजल रांगोळी काढते. बघूया कशी रांगोळी काढते ती. इथे मी एक प्लेट घेतली आहे गोल साठी. ते केक गोल आकारासाठी. केकची प्लेट ना ती. हो अशी तिने एकच प्लेट नाही घेतली आहे. तिने अजून हे 2 एक्स्ट्रा प्लेट घेतलेले आहे आणि बांगड्या पण घेतलेल्या लागले आहेत. तर लागले तर घेणार आहे ती. बांगडे ठेवून करतेस ना ते. हो. तिथे आमचं जेवण आलेलं आहे. जेवण आलेलं आहे. जेवणाच्या ताटात काय काय आहे ते पण पाहूया आपण. येस तेंडली कारली डाळ आणि भात वरण भात. आणि इथे आमची रांगोळी झालेली आहे. येस सर्वात आधी आपण सर्वांना विश करूया हॅपी दिवाळी. वा. खूप छान. तुला 10/10. जेवण कसं झालंय? जेवण एकदम मस्त झालंय. ह्यांच्या घरचं मला जे आवडतं ना ते म्हणजे ह्यांच्या भाज्या. ह्यांच्या हाताच्या भाज्या सर्व प्रकारच्या भाज्या मला आवडल्या.
किती पायऱ्या आहेत? हा, आई बोलत होती हे- असे पूर्ण स्टेप्स किती आहे? मोजले का पायऱ्या? नाही ते पायऱ्या नाही मोजत होती, म्हणजे पायऱ्याचं जे स्टेप असतात ना दादर, ते किती. आणि आता कुठे चाललोय? आता आम्ही बांगड्या भरायला चाललो. बांगड्या? हिरव्या बांगड्या. मग लग्नासाठी बांगड्या पाहिजेत ना, हम्म. ते म्हटलं मापाचे तिचे मी घेऊन पण जाते आणि तिला पण घ्यायचे आहेत. दोन डझन मधून आहे ना, एकत्र बांधा 6 बांगड्या वेगळ्या काढून घ्या. घालते का बार्बीचे कपडे? नाही ती वेगळी ती वेगळी ठीक आहे मला. आता काजलच्या हातात किती बांगड्या येणार एका हातात? ते बघूया. 18. ती 18. हातात आहे ना त्या टाईप. काय खाता? दाबेली. किती? एक एकाने 4 तू एक खाणार आहे? हे कॉम्पिटिशन मध्ये 10 खाशील का? हो, केवढे पाव आहे त्यांच्याकडे? बापरे. असं आहे. काल संपलेली. काल आलो ते संपले, 4च बाकी होते. हे तरी किती बनवले तुम्ही हे? डेली आपले असतात 400-500 असतात. किती? 400-500. 2 तासात मम्मी संपलं सर्व. असा बिझनेस पाहिजे. क्वालिटी ठेवली आणि रिझनेबल प्राइस दिला ना, हे तुम्ही मसाला घरी बनवून आणता ना? घरी घरी तर ऑलरेडी किती ठेवले तुम्ही? 50-100 तर दिसत आहेत ना हे? 50. असतील 500 असतात. हळू हळू हळू. किती उंच आहे? एक दोन कमेंट होते की माणसं बोलतात की जवळ देऊन द्यावा. आता कसं असं माहिती आहे का, एका ओळखीचे नसतात, एवढे जवळ देऊ नाही शकत. नाही. कधी चावले बिवले तर मग फेकून देऊ नका. फेकत नाही, आपण लांबून जबाबदारी आहे ना देतो. ती. एक तास ते आपल्याला जाऊ शकतात किंवा ते आपल्याला घाबरतात, है ना. आणि माणसं म्हणतात मग काहीतरी वेगळं देणार आहे, पण रेडीली अवेलेबल कधी द्या. बिस्किट्स असतात ना. जेवण पण देणार आहे, चिकन भात देणार आहे, चिकन भात. आता मला हे दोघं सोडून चालले. हा काय आहे? आता डायरेक्टली 28 दिवसानंतर भेटणार. महिनाभराचा गॅप हवा ना थोडा. बोला पण नाही यांना बघ, जरा, मला मला किती सोडून वाईट चालले. वाटतंय सोडून जायला, पण माहितीये का? बघा लग्न झालेल्या मुलीला टेन्शन असं. ही बघा उलट आहे इकडे. मला नाही टेन्शन. चला गाडी आली मला आता हे जात आहे त्याच तर आहे. गाडीवाला आलेला आहे. हॅलो हा हा. हॅलो. काय म्हणले? खाते रहो, खिलाते रहो और बच्चे पैसे करते रहो. आला वाटतं तो बघ. आला. तेव्हा गाडी आली. हा त्याला सांग मग आलो. हा बघा कारचं हेडलाईटचा बघा हेडलाईटचा प्रकाश पडतोय. चला आला. फायनली घरी आलेलो आहे. आमची दिलू बघा, दिलू दिलू काय करते दिलू. दिलूला चिच्ची आणली आहे. काय बाई कसे आहेत? काय खाल्लात? काय खाल्ला? गेजर. अरे काय करते अरे करते. कुठे चालली? काय खाल्ला तुम्ही? गेजर खाल्ला. गेजर कुपा. कुपा. दिल्ला पण कुपा ना. काकांची मजा आहे मज्जा आहे. आम्ही तिकडे व्हेज, तुम्ही नॉन व्हेज. बिर्याणी खाल्ला. बिर्याणी आणली तुम्हाला. भाई हे बघा काय आणलंय. काढा पिशवीतून तसंच इकडे ठेवा. काय लिहिलंय सांगा? वेलकम आहे ना. काय लिहिलंय? काय वेलकम कुठे आहे ते? काय लिहिलंय ते? अरे माझी बाबू काय करते तू? बाबू आहे की. आता काजलला फोन करून सांग पोचलो मी. मम्मी एक माणसं विचारतात ना की काजलचं घर आणि तुमच्या घरामध्ये बदलापूर टू विक्रोली किती वेळ लागतो, तर ओला उबेरला मिनिमम 1.5 तास लागतो आणि ट्रॅफिक असेल तर 2 तास लागतो. बरोबर ना? दिलो
ह्याच्या चिची आहे तुला. अबे ह्याच्या चिची आणली आहे. 30 वर्षात एवढा प्रवास नाही केला, एवढा या एका महिन्यामध्ये केलाय. ह्यानं जास्त केला नाही ह्या एका महिन्यात. बस या एका महिन्यामध्ये कारण लग्न आहे, तुझ्या मुलाचं लग्न आहे तर करणार ना. लग्न करायचं आहे. ऑलमोस्ट महिना राहिलेला आहे. महिन्याचा आता मी चॅलेंज घेणार आहे. माझं वजन तर वाढलाच असेल. चेक करूया, मला वाटतं 75-76 झाला असेल. आता बघा मी कसं हेल्थ रिलेटेड काय एक्सरसाइज करतो, कसं करतो हे ते सगळं तुम्हाला आता सांगतो. दिसणार नाही तुम्हाला. आता एकदम बघा जसं हे झालं ना फॅट बीट एकदम मस्त होणार आता. चला आता रेस्ट करूया. टाटा.